तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दिपेश गोटल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल सकाळची म्हणजे मी इंट्रोडक्शन करून दिलेली व्हिडिओ म्हणजे तुम्ही बघितली असाल नाचायची रात्रीची। तर आत्ता गणपती विसर्जन आहे, तर त्याची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार। म्हणजे जेवढी जमल तेवढी मी काढीन, बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूच आपण। तर मित्रांनो, व्हिडिओ बघायला सुरुवात केली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि मी रात्री आपण कितीला 11 वाजता चालू केला ना पाला डान्स नाचायला, तो 3 वाजता काहीतरी बंद केला। नंतर तिथून मग नाचत होतो गरबा बिरबा, तर सकाळी 6 वाजेपर्यंत। आता आम्ही आलो अंगणवाडी ऑफिसला आमच्या। पुन्हा ऐकय नेटवर्क पाहिजे म्हणून आलो जरा। तर खाली हे करतायत तयारी, ते म्हणजे बँजो आहे, बँजो वाजवणार तिथे नाचायचं। नंतर मग खाली काय ढोल घेऊन जाणार गाव निगडीला। आमच्या इथले जातात गणपती व्हायला। वलीपासून दाखवूया का आपण व्हिडिओ? तर कॅमेरामॅन आमचे शूटिंग करणारे भरपूर जण आहेत आता गावाला एवढे, पण पहिले कोण असायचा पहिलाच म्हणजे नागे असायचा, तर आता आयुष पण करतो, दुसरा कोण आर्यन पण करेल, अविनाश कांबळे आहे, शाळेत भरपूर जण आहेत। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला समजेल आमच्या गावाकडचा म्हणजे विसर्जन कसं असतं गणपतीचं। तर यंदा काय काल भरपूरच मजा केली आणि 4-5 दिवस म्हणजे 4 दिवसच होतं ना अगोदर गणपतीचं, तर त्या काय एवढी मजा नसेल केली। तर काल भरपूर नाचलो आम्ही। तर मित्रांनो, इकडून जरा गावाचा व्ह्यू बघा म्हणजे आमच्या। इकडे तयारी चालू आहे।
तर मित्रांनो आम्ही आता नदीवर आलोय गणपती व्हावायच्या ठिकाणी. हाय मला नदी दाखवतो आमची. नाचत बिचत काय नाही, गावातच फक्त नाचलो. इथे दुसरे पण कोणतरी आले, भरपूर जण येतात तिकडे गणपती व्हावायला. हे शहरात काढायला लागली, त्याला चला लवकर लवकर. हाय करा, हाय करा. एवढा गवत कसं काय वाढला? मी वाढाय सांगितलं त्याला. मिस कॉल मारा ना मी. कुठल्या आहेत रे? कुणाचे तरी गणपती वावले तिथे. कुठल्यात काय माहित नाही, आमगरच्या आहेत का कुठल्यात ते? कुठल्या आहेत रे ते? आतिश पुढे जाऊ नको. आज आरती बोलायचा पुण्य माझा दिवस असं बघताय. प्रसिद्ध झाले जय देव जय देव. अंदाज नाही का ते सोड पैसे नाही. गणपती आणता येत आतमध्ये.
अरविंद थांबा अरविंद. हे पाणी उडवू नको, पाणी उडवू नको. चल गणपती बाप्पा मोरया. पुढं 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 पैसे उचल ना आधी. काम काम गणपती बाप्पा. त्या काय तिकडे आहेत. बाहेर सांगितलं दिवावर उचल, दिवावर उचल. थांब सोड. अरे पीठ नको तू. दिवा सोड, दिवा सोड पाण्यात. खाली सोडायचं तो वर सोड. 1 2 थांब पाणी पाण्यात